हॅलो फ्रेंड, श्रुतीज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण चहासाठी कडक असा मसाला बनवणार आहोत। चला तर मग लगेचच सुरुवात करूया। तर मसाला बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक जायफळ घेतलेला आहे, वेलायची घेतलेली आहे, मिरे, लवंग, बडीशोप, सुंठ, दालचिनी आणि मसाला विलायची हे सर्व आपण छान भाजून घेणार आहोत। जास्त आपल्याला भाजायचं नाहीये, थोडंसं अगदी 5-1 मिनिटं आपण याला भाजून घेणार आहोत। सर्व आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हे सर्व मसाले एकत्र टाकूया। आता आपण यांना 5 मिनिटं भाजून घेऊया। तर आपले मसाले या ठिकाणी भाजून झालेला आहे। आता आपण याला प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया। थंड झालं की मगच आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे। तर आपला मसाला या ठिकाणी थंड करून झालेला आहे। आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि छान असं दळून घेऊया। आता आपण याला दळून घेऊया। तर तुम्ही बघू शकता आपला मसाला या ठिकाणी दळून झालेला आहे। आता आपण याचा चहामध्ये वापर कसा करायचा ते बघणार आहोत। चला तर मग तर आपण या ठिकाणी 2 कप चहा ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण मसाला टाकूया। तर या ठिकाणी आपल्याला चहा उकळल्यानंतरच मसाला टाकायचा आहे। हे बघा, अर्ध्या चमच्यालाही कमी आपण एवढा यामध्ये मसाला टाकतोय। चहा आपला फाटू शकतो जर आपण आधी मसाला घातला तर, त्यामुळे चहा उकळल्यावरच आपल्याला हा मसाला टाकायचा आहे। काय मस्त वास येतोय, छान वास येतोय चहाचा। आता आपण हिला गाळून घेऊया। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला चहाचा मसाला आणि चहा रेडी आहे। तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो याचा चहा। नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।